आज श्री क्षेत्र घोराडेश्वर डोंगर या ठिकाणी वृक्ष संवर्धन सेवेसाठी आलो असताना झाडांना अग्नी लागू नये यासाठी आपण अग्निपट्टे मारण्याचे या ठिकाणी काम सुरू आहे। आणि वृक्ष संवर्धन सेवा करत असताना निसर्गातले बरेचसे पक्षी आपल्याला पाहायला मिळतात। या ठिकाणी आपण पाहू शकता कोतवाल नावाचा पक्षी इथं आहे। आणि असे सुंदर पक्षी पाहायचे असतील तर हा निसर्ग सांभाळला पाहिजे, वाढवला पाहिजे। धन्यवाद।